नमस्कार, सोनल रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. उन्हाळ्यातील वाळवण्यातला आणखी एक पदार्थ बघणार आहोत. पण हा पदार्थ मी सांगणार नाहीये, तर माझी एक तरुण मैत्रीण आहे, तर ती याबद्दल तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मावशींशी गप्पा मारणार आहोत आणि तुम्हाला या शेवयांबद्दल सगळी माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यामध्ये तुम्हाला बरीच माहिती पण मिळेल. खाली स्क्रीनवर एक नंबर आहे, त्या नंबरवर तुम्हाला ऑर्डर पण द्यायची आहे. तर या मावशी फक्त आपल्याला शेवया दाखवणार नाही आहेत, तर या मावशी तुमची मदत पण करायला आलेल्या आहेत. जर तुम्हाला ऑर्डर द्यायच्या असतील, मी तुम्हाला काही पदार्थ दाखवते, या पदार्थांची जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. तर मावशी, आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही या बिझनेसची सुरुवात कशी केली आणि कशी सुरुवात झाली, छान झाली की काही अडथळे आले, तर हे तुम्ही सांगा. नमस्कार, मी सुनंदा कृष्णा विंचुरकर, नाशिक येथे राहते. शांतीनगर, मखमालबाद, पंचवटी इथे राहते मी. मला लहानपणापासूनच हात शेवाय करायची सवय होती. म्हणजे माझी आई लहानपणी शेवाय करायची घरामध्ये, हाताच्या वळलेल्या अशा शेवाय करायची. मग आम्ही तिच्या जवळ बसायचो. तीच आवड मला पुढे जोपासायची होती. पुढे मग माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर मला असं वाटायला लागलं की आपण काहीतरी आपल्या घराला, आपल्या संसाराला काहीतरी मदत करावी, म्हणून मी या व्यवसायामध्ये सवय केली. आणि हळूहळू असं झालं की त्याला खूप मागणी वाढायला लागली. हातशेवाय करणं म्हणजे बैठक जास्त लागती, कंबर दुखायला लागली. मग मी मशीन घेतली आणि त्या मशीनवर मग मी शेवाय करायला लागली. पण ते शेवाय करताना मी गहू घेते, गहू ओले करते आणि ते धुवून चांगले ओले करून गठुडे बांधून दुसऱ्या दिवशी चांगले पसरून मग ते दळण करून घेते. त्याचं रवा काढते, मैदा काढते आणि हाताने सुपाने वैचून तो रवा काढते. आणि तो कोंडा जाऊ नये म्हणून अगदी प्रखरतेने मी त्याची काळजी घेते की अजिबात कोंडा जायला नको. शेवई कशी पांढरी शुभ्र यायला पाहिजे, म्हणून मग मी हातानेच रवा काढते आणि पीठसुद्धा असं फडक्यांनी गाळून घेते. हो, तर मग ते असं करता करता आधी भरपूर तसे प्रॉब्लेम आले. थोडा धंदा चालेना, थोडं काही पण असं अडचणी भरपूर आल्या. तशा पण मी हारली नाही. मी त्याच्यातूनच पुढे मार्ग काढत राहिली. आणि त्या शेवयाबरोबरच मी कुरडया, गव्हाच्या कुरडया पण करते, नागलीचे पापड करते, तांदळाचे पापड करते, साबुदाण्याचे, बटाट्याचे सगळे पापड वगैरे करते, कुरडया करते. तर मग हे असं अगदी दिवसभर माझं 4 महिने उन्हाळी व्यवसाय, गृह उद्योग ह्या नावानेच मी हा व्यवसाय चालू केला आहे. आता एवढं भरभराटीला आला आहे की बस. तर त्या म्हणजे तुम्हाला जर काही वाटलं, आता मी तर व्हिडिओ दिलेले आहे, याच्यामध्ये दाखवलेले आहे की कसं करतो कसं नाही. तर तुम्हाला काही ऑर्डर द्यायची असेल किंवा काही घरपोच पाहिजे असेल तर तुम्ही त्या नंबरवर कॉल करू शकता. आपला अजून एक प्रश्न की तुम्ही हा जो व्यवसाय करता, तर यामध्ये तुम्ही एकटेच सगळी मेहनत तुम्ही म्हणजे तुमची एकट्यांचीच आहे का घरातले पण तुम्हाला कसं मदत करतात, तर हे पण आमच्याशी शेअर करा. हा व्यवसाय करताना माझ्या एकटीकडून होण्यासारखा नाहीच. माझे मिस्टर स्वतः माझ्याबरोबर उभे राहतात, सगळं काम करू लागतात. अगदी दळणासह, वैच गाळ करण्यासह. माझी सून आहे कीर्ती कपिल विंचुरकर, ती पण मला मदत करू लागते. माझा मुलगा मदत करू लागतो. तुमचे 2 नातवंड 2 नातवंड आहेत, तर ते त्यांची परीक्षा संपली की ते पण मदत करू लागतात. त्यांची खूप मदत. तर आता आपण इथे शेवया कशा करायच्या हे बघणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला गहू घ्यायचा आहे. हा गहू व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याने काय होईल, आपल्या ज्या शेवया आहे त्या पांढऱ्या शुभ्र होईल, कारण याने सगळा कचरा किंवा काळेपणा, काही धूळ असेल
तर ही सगळी छान स्वच्छ धुतली जाते आणि हे गहू छान मस्त धुतले जातात, त्यामुळे शेवया आपल्या पांढऱ्या शुभ्र होतात. इथे आपले गहू स्वच्छ धुवून झालेले आहे. आता आपल्याला हे असे चाळून घ्यायचे आहे, म्हणजे याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर चाळणीच्या सहाय्याने अशा प्रकारे पाणी सगळं काढून हे आपण एका साडीमध्ये किंवा कॉटनच्या कापडामध्ये हे आपल्याला बांधायचं आहे. त्यामुळे त्या कापडामध्येच आपण हे काढून घेऊ अशा पद्धतीने. इथे आपले सगळे गहू चाळून झालेले आहे. आता आपण याला बांधून ठेवणार आहोत. तर हे आपल्याला 7 ते 8 तास बांधून ठेवायचं आहे किंवा रात्रभर बांधून ठेवलं तरीही चालेल. असं हे याप्रमाणे बांधून घ्यायचं. आता इथे आपले 7-8 तास झालेले आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत, म्हणजे हे जे कापडामध्ये आपण बांधून ठेवलेले आहे गहू ते काढून घेणार आहोत आणि याला छान पंख्याखालीच वाळवून घ्यायचं आहे. तर वाळवायला 1 तास लागतो. 1 तास हे छान व्यवस्थित वाळून जातात. तर या प्रकारे असे छान मोकळे करून आपण हे वाळवून घेऊ. आता हे गहू मस्त 1-2 तास छान वाळून झालेले आहे. तुम्ही बघू शकता हे छान मोकळे झालेले आहे. आता आपण ह्याला दळण करून घ्यायचं आहे. तर इथे ज्या मावशी सांगतायत, तर या मावशीच्या घरीच अशी छान गिरणी आहे. तर याच्यामध्येच मस्तपैकी या मशीनमधून हे दळून घेतात. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला याला पाखडायचं आहे. तर असं सूप जे असतं या सूपामध्ये हे पाखडायचं असतं. तर पाखडताना जो कोंडा असतो तो बाहेर निघतो आणि जो छान मस्त रवा असतो किंवा जे पीठ निघतं छान मऊ जे पीठ असतं ते असं राहतं आणि हे आपल्याला वापरायचं आहे शेवई करायला. तर याला आपल्याला परत एकदा चाळून देखील घ्यायचं आहे. तर हे आपण एकदा चाळून घेऊ. हे या पद्धतीने चाळून घेऊ. हे छान चाळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान मस्त बारीक पीठ इथे तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ असंच वापरायचं नाही. आता याला आपल्याला वस्त्रगाळ पण करायचे, म्हणजे एखाद्या छान मस्त सुती कापडातून याला छान गाळून घ्यायचं आहे. याने छान बारीक आपलं पीठ तयार होईल. या पद्धतीनेच आपण सगळा रवा किंवा सगळं हे पीठ गाळून घेऊ किंवा चाळून घेऊ. हे जे आपलं बारीक चाळलेलं पीठ तयार झालेलं आहे, आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी शिंतडायचं आहे. तर हे ऑलरेडी याच्यामध्ये थोडंसं पीठ होतं भिजवलेलं किंवा असं पाणी शिंतोडं केलेलं, त्यामध्येच आपण हे गाळलेलं परत पीठ घातलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडं अजून पाणी शिंतळून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स छान झालेलं आहे. आता आपण याला शेवयाच्या मशीनमध्ये घालू. तर या पद्धतीने असं ही शेवयाची मशीन आहे. या मावशीकडे मस्त ही मशीन आहे. आता हा चांगला व्यवसाय करतात म्हटल्यानंतर यांच्याकडे हे सगळी सामग्री, ही सगळी इक्विपमेंट्स असायलाच पाहिजे. तर या पद्धतीने अशी त्यांच्याकडे मशीन आहे. यामध्ये आपल्याला हे असं घालायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित मस्त खाली शेवया पडतात. या पद्धतीने शेवया करून घ्यायच्या आहे आणि या शेवया मस्त तयार झालेल्या आहे. आता आपण याला काढून सुकवायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता याप्रमाणे छान हे सुकवून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की किती ऑर्डर्स आहे मावशीकडे. तर तुम्हाला जर पाहिजे असेल समजा काही शेवया म्हणा, कुरडया म्हणा किंवा नागलीचे पापड म्हणा, उडदाचा पापड म्हणा किंवा बटाट्याचा पापड, चकल्या, वेफर्स वगैरे हे जर काही पाहिजे असेल, तुम्हाला जर होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर ती पण मिळेल. आणि तुम्हाला जर प्रत्यक्षात जर यायचं असेल तर शांतीनगर, मखमालाबाद, पंचवटी, तांबे माळा इथे यायचं, ऑर्डर द्यायची किंवा बघायचं कसं व्यवसाय चालतो, काय काय करतो आम्ही,
कशा शेवाया आहेत, कशा पापड्या आहेत, हे सगळं बघायचं आणि मग त्याप्रमाणे तुम्ही ऑर्डर द्यायची. तर या मावशीने आपल्याला खूप छान माहिती सांगितलेली आहे. कुठलेही पदार्थ जर पाहिजे असेल आणि ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा ॲड्रेस पण देते. जर तुम्हाला इथे येऊन कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही तेही करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि सोप्या रेसिपीजसोबत. तोपर्यंत धन्यवाद.